गुड आफ्टरनून स्टूडेंट. टुडे वी डिस्कस द फैमिली एनेमेसी इन द स्पेसिफिकेशन ऑफ बेंथमैन हुकर. सो द फर्स्ट ऑफ ऑल वी स्टडी द टैक्सोनॉमी द क्लासिफिकेशन. सो डिवीजन स्पर्मेटोफाइटा सब डिवीजन एंजियोस्पर्म क्लास डायकोटिलेडॉन सब क्लास पॉलीपेटली सीरीज थैलेमोफ्लोरी ऑर्डर रानेस एंड फैमिली एनेमेसी. ठीक है, तर याच्यामध्ये आपण आता स्टेप बाय स्टेप याचं क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू द बेंथमैन हुकर. ओके, नेक्स्ट. सो फर्स्ट ऑफ ऑल व्हाट इज द जनरल कॅरेक्टर ऑफ द पर्टिक्युलर फॅमिली. दिस इज अ लार्ज फॅमिली ऑफ 113 जनरा अँड 2300 टोटल स्पेसिस डिस्ट्रीब्युटेड इन अ ट्रॉपिकल पार्ट ऑफ वर्ल्ड. सो फ्रॉम इंडिया मोर दॅन 25 जनरा अँड 200 स्पेसिस हॅव बीन रिपोर्टेड. लक्षात येते का, तर ही जी फॅमिली आहे ॲनोनेसीची, ही लास्ट लार्ज फॅमिली आहे. त्याच्या 130 जनरा आहेत, 2300 जास्त स्पेसिस डिस्ट्रीब्युटेड झाल्यात पूर्ण ट्रॉपिकल पार्ट ऑफ द वर्ल्डमध्ये. आणि त्याच्यातल्या इंडियामध्ये 25 जास्त जनरा आहेत आणि 200 जास्त स्पेसिस ह्या रिपोर्टेड आहेत. तुम्ही ही स्लाइड प्रेझेंटेशन कशावर बघताय, तर हे स्लाइड शेअरवरचं हे स्लाइड प्रेझेंटेशन तुम्ही बघत आहात. आता नेक्स्ट, तर हे काय आहे, त्याचं कॅरेक्टर काय आहे. तर जनरल हॅबिटॅट युजुअली ॲरोमॅटिक ट्रीज ऑर श्रब्स रिअली लेना लाईक वुडी क्लाइंबर्स स्पेसिस ऑफ ऑक्झिमित्रा अँड ॲट्रोबायोटिस इज अ हुक क्लाइंबर्स दिस बार्क लीव्स फ्लोरल पार्ट्स कंटेंट ऑइल डक्ट. म्हणजे काय, तर याची कॅरेक्टर काय, तर याची जनरल कॅरेक्टर, जनरली हे जे झाड असतं किंवा हे प्लांट असतं हे ॲरोमॅटिक ट्री असतं, त्याला थोडासा असा वास असतो, अरोमा स्मेल. सो इट इज अ श्रब रिअरली दॅट इज द रिअरली दॅट इज द फर्स्ट ऑफ ऑल दॅट इज द ॲट्रोबायोटिस इज द हुक क्लाइंबर बार्क लीव अँड फ्लोरल पार्ट्स अँड ऑइल डक्ट्स. ओके, तर हे त्याच्यामध्ये घटक असतात. हे तुम्हाला दाखवलेलं हे काय त्याचं ॲट्रोबायोटिसचं हुक लाईक, म्हणजे जसं आपण हुक असतं ना तसं हुक सारखं याचं स्ट्रक्चर तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, त्याचं हे त्याचं काय आहे, त्याचं फ्लावर आहे. हे द्यायचं का हुक तुम्हाला दिसतंय, हे तर हे त्याचं हुक आहे. दॅट इज अ स्पेसिफिक कॅरेक्टर. त्याच्यामध्ये बार्कमध्ये थोडंसं ऑइली बार्क असते, त्यामुळे त्याचा वास ॲरोमॅटिक येतो. हे त्याचं रूट सिस्टीम कशी आहे, तर याची रूट सिस्टीम आहे टॅप रूट सिस्टीम आहे. तुम्हाला इथे दिसतंय टॅप रूट सिस्टीम, तुम्ही शिकला गेल्या वर्षी बेसिक आहे ते. सो इट इज अ स्टेम. याचे स्टेम कसे आहे, एरियल इरेक्ट रिअरली क्लाइंबिंग वुडी ब्रँच द हार्ड सॉलिड अँड सिलेंड्रिकल. इथे तुम्हाला या चित्रामध्ये तुम्हाला त्याचं जनरली स्ट्रक्चर कसं आहे ते त्याचं स्टेम बघता येईल. ठीक आहे, देन नेक्स्ट ॲनोना स्क्वॅमेसा ट्री सीताफळीचं झाड. कुणी बघितलंय का नाही, असं आहे का कुणी याच्यात की तुम्ही सीताफळीचं झाड बघितलंच नाही. इट इज अ कॉमन, प्रत्येकाच्या दाराघरात तुम्हाला सीताफळीचं प्लांट बघायला मिळेल. हे याचं बेसिक एक्झाम्पल आहे ॲनोना स्क्वॅमेसा ट्री. तर याचा आपण अभ्यास करायचा की नक्की हे कसं आहे, त्याचे लीव्स कसे आहेत. त्याचे लीव्स सिम्पल आहेत, अल्टरनेट आहेत, एक्सट्युपिलेट आहेत, पेट्युलेट आहेत, अपेक्स ॲक्युएट आहे, ऍक्यूट ऑर इवन मायक्रोनेट अँड दॅट इज द ॲनोना मायक्रोनेटा. देन ओव्हिएट ऑर ओव्हिएट दॅट इज द ऑर लॅन्सिओलेट कॉर्नेसियस ग्लॅबरस अँड युनिकॉस्टेट रेटिक्युलेट ग्लँड डॉटेड अँड ॲरोमॅटिक सच टाईप ऑफ कॅरेक्टर ऑब्झर्व्ड इन अ लीव्स. ओके, नेक्स्ट याचं बघा, ॲनोना स्क्वॅमेसा लीव्स. तुम्हाला इथं पूर्ण स्पष्ट तुम्हाला सीताफळीच्या झाडाचं लीव्स बघायला मिळेल. याचं प्रेझेंट याचं अरेंजमेंट कशी आहे, याचं सिस्टमॅटिकली कसं त्यांनी डेव्हलप केलं आहे ते तुम्हाला बघायचं. फ्लावर आहे त्याचं, सो त्याचा इन्फ्लुअरन्स कसा, तर ह्याचा इन्फ्लुअरन्स तुम्हाला सगळ्या गेल्या वर्षी बेसिक टर्मिनॉलॉजी झालेली आहे. फॉर बीएससीला सॉलिटरी म्हणजे काय, एक्झलरी म्हणजे काय, टर्मिनल. तर याचा इन्फ्लुअरन्सचा टाईप आहे तो, दॅट इज द सॉलिटरी एक्झलरी अँड टर्मिनल ऑर लीफ अपोजर समटाईम्स कॉलीफ्लोरस दॅट इज द फ्लावर्स ऑफकोर्स ऑन अ स्टेम. म्हणजे त्याला कॉलीफ्लोरस म्हणजे तर फ्लावर कुठं सापडतं तुम्हाला स्टेमवर, दॅट इज द पॉलियांथा फ्रॅग्नन्स. सो नेक्स्ट दिस पॉलियांथा फ्रॅग्नन्स दॅट इज द कॉलीफ्लोरस दॅट इज ऑब्झर्व्ड दॅट इज द पोझिशन ऑफ द फ्लावर अँड लीव्स. ओके, इट्स एक्झाम्पल.
देन अनोना स्पर्मेसा एक्झिलरी फ्लावर. बघा तुम्हाला त्याचं फ्लावर एक्झिलरी फ्लावर आहे, त्याचं अरेंजमेंट एक्झिलरी आहे, तुम्हाला सीताफळीचं फूल बघायला मिळेल इथं. देन फ्लावर दॅट इज द ब्रॅक्टेट, ई ब्रॅक्टेट ऑर ई ब्रॅक्ट्युलेट पेडिसिलेट कम्प्लीट बायसेक्स्युअल रिअरली युनिसेक्स्युअल स्टिलिओक्रॉपस ऍक्टिनोमॉर्फिक रिअरली झायगोमॉर्फिक मोनोडोरा ऑर हायपोगायनस, हे त्याची कंडिशन आहे. ओके, त्याच्यानंतर स्टिलोकार्पस फ्लावर. आता हे काय आहे स्टिलोकार्पस फ्लावर, त्याचं एक्झाम्पल थोडी थोडी आपण वेगवेगळे बघतोय त्याच्यामध्ये, वेगळ्या फॅमिलीमध्ये दुसरे कुठले आहेत एक्झाम्पल. हे मोनोडोरा झायगोमॉर्फिक फ्लावर्स, याचं झायगोमॉर्फिक म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एका सिमिलर रेजामध्ये ओपन होतात का बाय सिमिलर, तुम्हाला गेल्यावरती पोझिशन सगळ्या शिकलेला व्यापार बेसला. देन सेकंड कॅलेक्स, त्याचे कॅलेक्स काय, तर त्याच्यामध्ये सेपल थ्री समटाईम दे आर अरेंजड इन टू ओरल्स, दोन एजोरलमध्ये त्याचं अरेंजमेंट असतं, थ्री इच ऑफ पॉलिसेपल्स ऑर रिअली बेसिकली कॅनेट ऑर वॉल्वेट. वॉल्वेट पोझिशन तुम्हाला माहिती आहे फ्लॉवर अरेंजमेंटमध्ये किंवा फ्लॉवर तुम्ही फ्लोरल फॉर्मॅल त्याच्यामध्ये बघितले की वॉल्वेट म्हणजे काय, हे सगळे गेल्यावरती शिकले रिअली इम्ब्रिकेट इन कंडिशन, दॅट इज द कॅलेक्स पोझिशन. नेक्स्ट त्याचं हे फ्लावर, किती छान सुंदर फ्लावरचा फोटोग्राफ घेतलेला आहे सरांनी, ज्यांनी काय बनवले असतात त्यांनी खूप छान असे त्याचे प्रेझेंटेशन केलेलं आहे. नेक्स्ट त्याचा करोलाचा टाईप कसा आहे बघा, जनरली त्या करोलामध्ये सिक्स पेटल अरेंज्ड इन अ टू ओरल्स ऑफ अ थ्री इच, समटाईम्स ओनली थ्री पेटल्स पॉली पेटल्स वॉल्वेट ऑर स्लाइटली इंडिकेट, सो समटाईम्स सेपल्स अँड पेटल्स आर सेम सो कॉल दॅट द पेरियन. सेपल आणि पेटल्समध्ये डिफरन्स नसेल तर तुम्ही तर पेरियांमध्ये, हे टर्मिनॉलॉजी केल्यावर आपण सगळ्या टर्मिनॉलॉजी शिकलोय. तुम्ही आता घरी जर तुमच्या सीताफळीचं झाड असेल तर शिकताना फ्लावर समोर घ्या आणि या प्रत्येक कॅरेक्टरला काय करा तुम्ही तुमच्या पद्धतीनं समजून घ्या. तुम्ही स्वतः स्वतः समोर फॉलो फ्लावर घ्या, फ्लावरचा इथं प्रत्येक जे मेन्शन केले करोला सहा पेटल आहेत का त्याचे अरेंजमेंट ओरलची बघा, त्याच्यामध्ये तीन पेटल कसे आहेत, त्याच्यामध्ये पॉली पेटल्स कसं आहे, त्याचं वॉल्वेट अरेंजमेंट आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः तुमच्यावर जर फ्लावर असेल दारात तर फ्लावर घ्या हातात आणि त्या समजून घ्या गोष्टी. आता नेक्स्ट, आता याचं एक एक्झाम्पल दिलं आहे वॉटर बॉट्स हॅग्झा पेटलस. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये तर अँड्रोसियम, तर त्याचा अँड्रोसियम कसा आहे बघा, स्टॅमेस न्युमरस पॉलँड्रलस स्पायरली अरेंज्ड ऑन लार्ज कॉन्वेक्स रिसेप्टिकल्स, देन फिलामेंट शॉर्ट अँड थिक, देन कनेक्टिव्हिटी कंटिन्युअस बियॉन्ड द अँथर अँड प्रोड्यूस डिटेल्ड हेड दॅट इज द अॅडिनेट ऑर एक्सोवेस. ओके, आता ह्या ज्या टर्मिनॉलॉजीचे तुम्हाला सगळ्या तुम्हाला FY20 बुक्समध्ये मिळतील किंवा आता जे तुम्ही नवीन बुक्स घ्या त्याच्या पाठीमागच्या पेजला सुद्धा ह्या टर्मिनॉलॉजी असतात. ह्या टर्मिनॉलॉजी तुम्हाला क्लिअर कधी होतात, किंवा तुम्ही तुमच्या हातामध्ये फ्लावर घेता आणि त्याचे अरेंजमेंट बघता त्यावेळी तुम्हाला सगळ्या टर्मिनॉलॉजी क्लिअर होतात. नेक्स्ट, आता ह्याच्यामध्ये बघा याची अँथरची पोझिशन, इथं आपल्याला इकडे डीपमध्ये नाही जायचं, अँथरची काय आहे हे ACM करून दाखवले अँथर आहे, तर याच्यामध्ये गायनोशियम. आता अँड्रोशियम म्हणजे काय, गायनोशियम म्हणजे काय, व्हॉट इज मेल ऑर व्हॉट इज अ फिमेल ऑर इज डिप्रिसिएट यू नो व्हेरी वेल. सो गायनोशियम दॅट इज द फिमेल ऑर्गन्स दॅट इज द कार्ने कार्पेल्स न्यूमरस अरेंजड इन स्पायरली ऑन द राइजर रिसेप्टिकल दॅट इज द पॉलियांथा एट्रोबायटिस दॅट इज द 1-2-3 कार्पेल्स इन अ कॅला कॅथॅलोकॅलेक्स एपोकार्पस सुपिरियर युनिजॉक्युलर 1-2 ओव्हिस इन द लोकिल. सो partially these are sometimes basal or sometimes marginal placentation, style short ahe tachi absent ahe va stigma tacha sessile ahe, you know the sessile meaning of the sessile without then simple or trilobed tetramaranthus. theek hai, tar yacha madhe next baga yacha dakhule baga arrangement sagla polyantha flower cha. theek hai, ita arrangement teli clear karun dakhlele ahe polyantha flower madhe. याचा नंतर येतो बघा सायक्लो सायथ्यानो कॅलेक्स, त्याचं सुद्धा पूर्ण डायग्राम दाखवलेलं आहे. इथे टाईप आहेत ते कॅलेक्सचे, हे हा आपला जनरल सीताफळाचं स्टॅमेन तुम्हाला नोट्समध्ये हे प्रोव्हाइड केलेलं आहे, ते तुम्ही बघा त्याच्यामध्ये. फ्रुट्स आणि सीड्स, तर ते फ्रूट आणि सीड कसे आहेत, त्याचे फ्रूट आर इटिअरो ऑर बेरीज सीड्स लार्ज अँड एंडोस्पर्मिक, याची प्रत्येक टर्मिनॉलॉजी तुम्हाला FY20 झालेली आहे.
इटेरो टाइप ऑफ फ्रूट म्हणजे काय, बेरीज टाइप ऑफ फ्रूट म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लास्ट इयर सेमिस्टरला झालेला आहे. सीताफळाचं सगळ्यांना माहिती, इटेरो टाइप ऑफ बेरीज म्हणजे याच्यामध्ये प्रत्येक एक एक सीड्स हा त्याचा एक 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 काय असतो त्याचा फ्रूटमध्ये किंवा फ्रुटलेट असतं. ठीक आहे, याच्यामध्ये सीताफळ म्हणजे पूर्ण फ्रूट नसतं, त्याच्यामध्ये असणारा प्रत्येक एक सीड किंवा त्याचा फ्रुटलेट आहे, त्याला फ्रुटलेट म्हणून आपण त्याला इटेरो टाइप ऑफ बेरीज फ्रूट असं म्हणतात. नेक्स्ट, आता याच्यामध्ये ऍग्रिगेट फ्रूट ऑफ इटेरो फ्रूट इज डेव्हलप फ्रॉम द मार्जिनल ऑर सेव्हरल ओव्हरीज दॅट वी आर सेपरेट इन अ सिंगल फ्लावर. त्याच्यामध्ये भरपूर असा ओव्हरी एकत्र येऊन ते एक सिंगल फ्लावरमध्ये रूपांतर झाले. सो दिस, आता त्याचं बिया बघा तुम्हाला, अॅनोना स्क्वॅमेसा सीड्स, त्याचे हे त्याचे सीड्स आहेत सीताफळाचे तुम्ही घेतलेत. तर पॉलिनेशन कसं होतं, ह्याचं डिस्पर्सल कसं आहे, तर पॉलिनेशन इज जनरली बाय फ्लायज, माशामार्फत याचं पॉलिनेशन, डिस्पर्सल बर्ड्स पक्षामार्फत, वटवाघळे बॅट्स मार्फत किंवा मॅमल्स मार्फत सुद्धा याचं पॉलिनेशन होऊ शकतं. दे त्याची ही डायग्रॅम आहे. ओके, आता याचा फ्लोरल फॉर्म्युला, आता सगळ्यांना फ्लोरल फॉर्म्युला यावर्षी त्याचे एक इम्ब्रॅक्टेड इम्ब्रॅक्टेड डायगोमॉर्फिक मेल डायनोशियम अँड्रोशियम याच्यामध्ये के थ्री म्हणजे काय, नंतर त्याच्यामध्ये थ्री प्लस थ्री करोला, थ्री प्लस थ्री सिक्स करोला सांगितलं आपण, त्याच्यामध्ये मग ते आहेत का, त्याचे पोझिशन आहे, ए ई इन्फिनिटी दाखवतो. गायनोशियम आता ही झायगोमॉर्फिक आहे का अँड्रो झायगोमॉर्फिक आहे का मोनोमॉर्फिक आहे, ओहरी ओहरीचा टाईप आहे, त्याच्यावरून हे फ्लोरल फॉर्म्युला सेट होतो. हा फॉर्म्युला तुम्हाला मला परीक्षेमध्ये द्यायचा आहे. जर तुम्हाला हे 10 मार्काला जर प्रॅक्टिकल झालं तर हे प्रॅक्टिकल लिहायचं, आणि लॉन्ग क्वेश्चन आलं तर हे सुद्धा लॉन्ग क्वेश्चनला प्रत्येकाचे एक युनिक कॅरेक्टर टाकून तो तिथं तुम्हाला सॉल्व करायचं. ओके, आता ही त्याची फ्लोरल डायग्राम दाखली आहे बघा, इथं ब्रॅकेट झायगोमॉर्फिक कंडिशन, त्याच्यामध्ये करोला 1 2 3 4 5 6 कंडिशन दाखवत आहे, 3 + 3 + 3 9, 3 आहे सेट, दुसरा 3 सेट आहे, दुसरा 3 सेट आहे म्हणजे तिथं पेरियांत, पेरियांत कधी म्हणतो आपण त्याच्या जवळ सेपल अँड रिपल्समध्ये डिफरन्स होता, त्याच्यावर पेरियांत म्हणतो. मग किती आहे, 3 + 3 + 3 9 आहे, तिथं दाखवले 9 कंडिशन. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तर बघायचे हे अॅनोस्क्वॅमसचं नाही तर ॲट्रोबायोटिक्स आहे, प्रत्येकाचं प्रॉब्लेम वेगळा आहे. आता इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ अॅनोनेसी, अॅनोना स्कॅमसा सीताफळ आपण त्याला म्हणू, इट इज अ कल्टिवेटेड मोस्टली इन आसाम वेस्ट बंगाल महाराष्ट्र अँड इट इज अ इडेबल फ्रूट, इट्स ड्यूज इन सीड्स हॅव इन्सेक्टिसाइडल प्रॉपर्टीज, देन ऑल दॅट इज द रेटिक्युलेटा रामफळ त्याच्यामधल्याच फॅमिलीतला आहे, त्याच्यानंतर दुसरी एक आहे त्याच्यामध्ये युरोकॅटा वर्ण दॅट इज द मणिफळ, त्याच्यानंतर आहे तिरेमोला दॅट इज द हनुमान फळ, हा सीताफळ आणि याच्यामध्ये मिक्स केले हनुमान फळ, अँड इट इज अ दुसरं आहे म्हणजे ह्या सगळ्या डेव्हलप्ड केलेल्या स्पीसी आहे, दॅट इज अ डायव्हर्सिफोलिया. सो नेक्स्ट दॅट इज द ॲट्रोबॉटिस ऑड्रॅसम्स दॅट इज द क्लाइंबिंग गँग, दॅट इज द ई डॉट इथेनिल ऑइल अँड ऑल्सो कल्टिवेटेड दॅट इज द सेंटेड फ्लावर, काही त्याच्यामध्ये असे स्पेसिस आहेत ॲरोमॅटिक स्पेसिस किंवा सेंटेड फ्लावर म्हणून सुद्धा त्याचा वापर केला जातो. मग ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे पॉलियांता लॉन्जिफॉला पेरिओला अशोकाचं झाड तुम्हाला माहिती आहे, इट इज अ ग्रोन इन ब्युटिफुल ड्रॉपिंग ग्रीन ब्रँचेस अलॉंग द रोड साईड इन ऑल गार्डन, आपण बघतो अशोकाचं झाड. सो पोलियांता लॉन्जिफॉला वुड्स यूज मेकिंग पेन्सिल बॉक्स मॅट बॉक्स इन इंडस्ट्री, इट इज द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स. ओके, नेक्स्ट हे तुम्हाला माहिती आहे अशोकाचं झाड, आसिमिया ट्रायबोला इडेबल फ्रूट, हे त्याच्यामध्येच एक फ्रूट आहे इडेबल फ्रूट आहे. नंतर झायलोफायलिया एथोनोफिका दॅट इज द नेग्रो पायपर अँड ब्लॅक पायपर, दॅट इज एक्झाम्पल्स ऑफ द नोनेसी. झायलोफायलिया पायलिफोरा वूड इज यूज फॉर मेकिंग प्लेवूड, म्हणजे याच्यामधून त्याच्यापासून काही लाकडाच्या वस्तूसुद्धा बनवून जातात. ठीक आहे, प्लायवूड प्लायवूड जे आपण म्हणतो ना प्लायवूड ते त्याच्यापासून बनवलं जातं. कँगना ऑडरेटा ब्युटिफुल स्वीट स्मेलिंग फ्लावर, त्याच्यापासून फ्रेंटेड ऑइल परफ्यूम इंडस्ट्रीमध्ये याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर मॅग्नोनियम पॅनोसा इल स्ट्रॉंग फायबर पेपर मेकिंग अँड गार्डनिंगमध्ये याचा वापर केला जातो. अॅनोना रेटिक्युलेटा दॅट इज द रामफळ तुम्हाला माहिती आहे खाण्यासाठी वापरलं जातं. अॅनोना म्युरिकॅटा मॅनिफळ हे आपल्याकडे अजून नाही, आपल्याकडे मोस्टली आसाम भागात बघायला मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर हनुमान फळ सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. अॅनोना सिरिमोला दॅट इज द हनुमान फळ. थँक्यू स्टुडंट्स.